आमच्या घरात आल्यावर कधी कंगवा राहत नाही आणि कंगवा नाहीच कुठे दाखव. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि काळे पाहुणे आलेले आज घरी. कुठं आहे ग? कुठं समोर कंगवा आहे? कधी घरी आल्यावर कधी जनावं तेव्हा धरा 2 मिनिटं डोक्याचं उद्या कधीच्या नावात यावं घरी समोर काम म्हणतात तुम्हाला तसं दिसलं नाही. किती दिवस अजून आपण इथं? 1 दिवस नाही 2 दिवस अजून. काल आता गेलेला व्हिडिओ पाहिलाच असेल त्यांनी आपला. हा 1 शेअर असेल तर फोन कर. इच्छुक जर असेल 1 शेअर जर असेल द्यायची, त्याच्यापेक्षा कमी बसल्यावर होईल पण ज्यादा तरी नाही होणार. होईल पण ज्यादा नाही होणार. 1 शेअर ला आपण देणार. माझं प्लस आहे पण हिशोबाला बसले आपण करू. आणि विशेष म्हणजे माहिती काळे पाहुणे काय टोटल फर्निश. टोटल आता हे फर्निश का बेड सुद्धा आपण काहीच नाही नेणार घरातलं. फक्त आपले लग्नाचे भांडे आणि कपडे याच्या पलीकडे आपण काहीच नाही. पार टीव्ही नाही, होम थिएटर नाही, काय आहे असं. फक्त आपलं जे स्वतःच्या मालकीचं आहे ना तेवढंच नेणार. बाकी आहे असं फार टोटल 1 शेअर फायनल. कोणतं ते आपले आहे ना 2 ट्रॉफी ते आपलं आहे. त्याच्यावर आपलं नाव आहे ना ते आपलं आहे. ते युट्यूबचे आहे आपलं आहे. ते टीव्ही बिव्ही सगळं असंच ठेवायचं, काहीच नाही न्यायचं. हे फुलं बिलं हे सगळे असे फुलदाणे बिलदाणे काळात हात नाही लावायचं. फक्त जे आपल्या वस्तू आहे ना देवाच्या त्या मूर्त्या त्याच न्यायच्या. बाकी सगळं इथंच 1 शेअर द्यायचं. टीव्ही बिव्ही सगळं CCTV वगैरे पार हा झुला बिला पार सगळं काहीच नाही न्यायचं. सगळं इथंच. या वायाच्या कुंड्या बिंड्या सगळ्या परवडन का? परवडन म्हणजे घेणाऱ्याला परवडन. घेणाऱ्याला परवडन आहे ना. घेणाऱ्याला हसत घेईल तो. कलेक्टर बंगला आहे, कलेक्टरचे बंगले असे 1 शेअर नाही तेवढं आपली ऑफर तेवढी. 1 शेअर असेल तर कॉल करायचा, नाही तर कॉल नाही करायचा. फुकट त्रास नका देऊ. फुकट त्रास नाही, कारण घ्यायचं असेल तरच कॉल करायचा. शेड्यूल असतंय ना आपलं. हा, कारण आता मला सुरतला जायचं एवढे. तर फ्रेंड्स आता येत आहे होळी. तर आपण होळीमध्ये कलर खेळतो आणि पण आपली स्किन खराब होते. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं होळी खेळावी की नाही, कलर खेळावे की नाही. आपण आपल्या स्किनची काळजी घेत असतो. तर त्यासाठीच आता आपल्या चेहऱ्याची अजून जास्त काळजी घेण्यासाठी आणि कलर जरी खेळलो तरी प्रॉब्लेम येणार नाही. कारण इथे तुम्ही आता घरच्या घरी फेशियल करू शकता. तर इथे आहे न्यूडचं 30 मिनिट्स डाय फेशियल किट. तर याने मस्त डायमंड ग्लो मिळतो आपल्याला. तुम्ही नक्की एकदा यूज करून बघा. तर पुढे तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. चला, या आपल्याला 6 स्टेप करायचे असतात. तर चला मी तुम्हाला दाखवते. पहिले तर असतात क्लिन्झिंग मिल्क. तर आपण पहिले क्लिन्झिंग मिल्क लावून घ्यायचं. त्याच्यावरती लिहिलेलं असतं स्टेप 1 स्टेप 2. तर त्या पद्धतीने आपण करायचं. क्लिन्झिंग मिल्क लावल्यामुळे आपल्या चेहऱ्यातली जी डस्ट असते ती सगळी निघून येते. ते आपल्याला 5 मिनिटं ठेवायचे आहे लावून. त्यानंतर कॉटनने किंवा टॉवेलने तुम्ही ते पुसून काढू शकता किंवा कापूस असेल तर त्यानेही करू शकता. तर या पद्धतीने आता ही स्टेप झाल्याच्या नंतर सेकंड स्टेप आपण करणार आहोत. तर फेस स्क्रब पण आपल्याला 5 मिनिट यूज करायचा आहे. चेहऱ्याला स्क्रब करायचा आहे. या पद्धतीने 5 मिनिट मस्त स्क्रब केल्याच्यानंतर टॉवेलने पुसून काढायचं आहे किंवा कॉटन जर असेल तुमच्याकडं कापूस त्यानेही तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने आपली दुसरी ही स्टेप झालेली आहे. खूप छान ग्लो मिळतो आपल्याला. इथे तुम्ही तर बघतच असतील. तिसरी स्टेप आहे आपली मसाज क्रीम. तर ही क्रीम लावायची आहे चेहऱ्याला, ठेवायची आहे, मसाज करायचा आहे चेहऱ्याला. चांगलं मसाज केल्याच्यानंतर ती क्रीम जी आहे ती आपोआप चेहऱ्यामध्ये म्हणजे ऑब्झर्व होते, चेहऱ्यामध्ये मिक्स होऊन जाते ती. या पद्धतीने मानेलाही तुम्ही मसाज करा. आणि त्याच्यानंतर आता ही 4थी स्टेप आहे. ही आपल्याला 10 मिनिट्स ठेवायचं आहे. तर हा आहे फेस मास्क. आपल्याला चेहऱ्यावरती लावून ठेवायचा आहे. 10 मिनिट आपण वेट करायचं आहे. मस्त सुकू द्यायचं आहे ते. तर हे पण चेहऱ्यात ॲब्झॉर्ब होऊन जातं 10 मिनिटाच्या नंतर. तर या पद्धतीने जर तुम्हाला एकदम पार्लरसारखा वाटेल की जसं तुम्ही पार्लरमध्येच फेशियल केलेलं आहे सेम तसंच वाटेल तुम्हाला. एकदम ग्लो येतो आपल्या चेहऱ्यावर. स्किन एकदम चमकदार होते. मस्त डायमंड ग्लो मिळतो. तर या पद्धतीने 10 मिनिट ठेवल्याच्या नंतर तुम्ही पाण्याने धुवू शकता किंवा टॉवेलने पुसूही शकता. तर येथे मी पाण्याने धुवून काढलेलं आहे. चेहऱ्यावर मस्त ग्लोसुद्धा आलेला
केलेला आहे आणि आपल्याला नॅचरल ग्लो मिळतो. त्याच्यानंतर आपली ही 5वी स्टेप आहे. तर सगळं झाल्याच्यानंतर आपण हे सिरम लावणार आहोत. तर ह्या सिरममध्ये सुद्धा एक ग्लो होता, तुम्ही बघत असेल गोल्डन. तर लास्ट स्टेप आपली ही म्हणजे ही झाल्याच्यानंतर एक लास्ट स्टेप राहते 6 नंबरची. तर येथे आपण सिरम लावून घेतल्याच्यानंतर आता पुन्हा आपल्याला 6वी स्टेप करायची आहे, सनस्क्रीन लावून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण सनस्क्रीन लावलं ना तर आपली हे पूर्ण होतं फेशियल. तर ही किट तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली राहील, नक्कीच तुम्ही ऑर्डर करा, कारण की खूपच मस्त आहे. 355 रुपयांनाही मिळते. तुम्हाला घरच्या घरी पार्लरसारखा ग्लो चेहऱ्यावर मिळेल आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्ही पार्लरमध्येच फेशियल केलेलं आहे. आता मला सुरतला जायचं तर उद्या जावंच लागेल. एकाच याच्यावर नाही ना आता परत तिकडे बंगल्याचं काम चालू आहे सुरतला बिझनेस तिकडे ते बघायला आणि परत एक इकडे बिझनेस उभा करायचा आहे सासरवाडीला. आता लायसनच्या मागं लावू आता. हॉटेलचं लायसनचं चालू आहे नियोजन. मग याची 1 CR आलो 50 लाख लायसनला घालू, 50 लाखाची इन्व्हेस्टमेंट करू, झालं आपलं चालू सेटलमेंट जागेवर बसून. बंगला काय पैसे हागत काय बरोबर आहे की नाही? तेच करायचं. बंगला गावाला एक बंगला, आधी या बंगल्यात कुणी राहिला नाही, धुळखात पडलाय. त्याच्यापेक्षा मग बघू कालांतराने जर व्यवस्थित पैसे आले तर आहे, नाही पैसे आले तर हे आपल्याच बापाचं आहे, त्याला कोण खाते? नाही 1 CR आलो देऊन टाकू बघा असं कोणी 1 CR. पण त्याच्या कमी नाही परवडायचं आपल्याला. नाही 1 CR मी देणार नाही, देणारच नाही. तर फर्निचरच झाले आपलं 10 लाख. तुम्ही फर्निचर बघू शकता मित्रांनो, हे बघा 10-12 लाखाचं फर्निचर. आणि ते आता करून फक्त 5-6 महिने झालेले. हे बघा फर्निचर, हे सगळं आहे असं तुम्हाला भेटल. वरतून हे फर्निचर बघू शकता मित्रांनो तुम्ही, वरतून हे पण बघू शकता इकडं, आणि वरतून आपल्या कपाटाचं सुद्धा बघू शकता. हे बघा, हे बघा किती मोठं आहे. बेड तरी आमच्या लग्नाचा आहे, पण आम्ही तो सुद्धा नाही नेणार, इथं ठेवणार त्यांच्यासाठी. हा मग नवीन आहे ना, नवीन घेतलेला आहे. सॉरी लग्नाचा नाही, लग्नाचा वरती पडलेला आहे. हा नवीन घेतलेला आहे खास. हा सुद्धा नेणार नाही, बनवून घेतलेला आहे तो पण शिवाय. हा सुद्धा नाही नेणार, बनवलेला आहे ना. सागाच्या लाकडाचा नाही, सागाच्या बेगाच्या नाही, प्लाउडचाच आहे. पण तो सुद्धा आम्ही हा बेड सुद्धा नाही नेणार, काहीच नाही, काहीच नाही. आपण फर्निचरला हे काय प्लाउडच आहे ना चांगलं. हा साग आहे ना काय ते, साग नाही प्लाय असतो तो. तर मित्रांनो चला, असेल तर करा फोन कोणी. करा दादा चालेल ना. काय काढलं आणि तो मास्तरनी ना पाहिलं हानतीन ना. हा काल काढलं ते हातावर असं काही पाहू. मॉम आणि डॅड, मॉम डॅड हाणणार आहे आज मास्तर. तर फ्रेंड्स आता दादू चाललाय शाळेमध्ये. बा 1 तासभर त्यांनी मस्त टाइमपास केला. दादू काय रे सुट्ट्या कधी लागणार आहे पाहतोय का? हा मार्चमध्ये पेपर आहे. मार्चमध्ये पेपर आहे का? फायनली. हा का, पास होशील ना? नक्की नक्की हा, खरं सांग किती मार्क पडतील? पडेल हा ना, जेवढ्यापैकी असेल एवढे पडायचे. तू काय नव्हतं भाकरीच खायला जातो शाळेत? नाही, मग कशाला जातो? अभ्यास करायला. करतो का पण? लेट सेवचं काय आलंय ते पहिलं बऱ्याच दिवसातून आलो, जरा वेगळंच वाटतो घरामध्ये. एकदम असं. पण आता जरा थोडस एकदम क्लॅरिटी आली आहे ना इकडचं सगळं. हे जरा लाईट जरा जादा पडायला लागला. वाढला. चार्जिंग लावलंय, चार्जिंगला. तर आता वाजलेले 12. दादूला घेऊन जावं लागेल. दादा सारे कधी चालले हो, कधी नाही तर नाही. बाई निघतच नव्हतं तिथं. बळच आणलाय दादूला. ते ना ते हातावरलं पुसा नाही तर मास्तरीन टॉलिन धरून बरं का. मॉम अँड डॅड मॉम डॅड एक सटकीन धरून. नाही